अर्धी दाढी लाव लवकर, मला नाही तुला लाव. मला काय मग सांगताय दाखवण्याची येळ झाली बाबा. बॅगेत काय भरू? काय भरायचं जे वाटेल ते भर त्याच्यात. आणि कोट कुठं आहे? कोट कुठं आहे तर मला काय माहितीये. हा काय अंटे तो स्कोप कुठं आहे? हा आहे माझ्याकडे. हा हिच्याकडे आता काय झालं? बुटातून खिळावरती आला सारखा पायला टोचतोय. ब्रेन स्पेशलिस्ट आहेस ते म्हणजे काय असतं? म्हणजे डोक्याचं डॉक्टर. हा डोक्याचं डॉक्टर. ए पण इकडचं डॉक्टर डोके कुठे गेला इकडचं? मी त्याला जुलाबाची गोळी दिली आहे. तो आज तरी येत ना दवाखान्यात. बरं झालं तो इकडे येत नाही, नाही गोंधळ करून ठेवला होता त्याने इकडे उगा. पेशंटला नीट तपासायचं, कुणाला संशय येता कामा नाही. काय ग बघ तर खरं त्या बादशाची करूनच टाकतो ऐशी का तैशी. माझ्याकडून चहा आणि मिसळ खाऊन गेला बारण त्याने द्यायचे. बघतोस आता बादशाला. बबन्या नाही बादशा. डॉक्टर तयार आहेत का? आहेत ना, तयार आहेत. तुमचीच वाट बघतायत. डॉक्टर डॉक्टर चिरफाडकर. हॅलो मिस्टर मिस्टर. हॅलो हे कोण? ही आमची नर्स. हे कशाला पाहिजे? तिचं काय आहे? हे डॉक्टर शिंगल कुठेच जात नाही, बरोबर नर्स असते. म्हणत आहे आमच्या धंद्यात पहिल्यापासून म्हणे बायकोपेक्षा नर्स बरी. पिस्तूल घालतो काय तोंडात? ठीक आहे पण ही गोष्ट कुठं बोलायची नाही कळलं? यम्मा यम्मा जर का बोलला तर खबरदार. असंच ना का बोल यम्मा यम्मा. बांधारा यांचं डोळं काय करते? अरे डोळे कसे बांधते? आत्ता येतील ना डॉक्टर? बच्चा हो डॉक्टर. यांचं नाव डॉक्टर चिरफाडकर. नमस्कार चिरफाडकर. माझं पीएचडी एक्स वाय झेड एमईडी अमेरिकेतून शिकून आले. आता अमेरिकेतून शिकून का आलेत विचारा की कामाचं बघा. काय होतंय तुम्हाला? मला नाही यांना. यांना होतंय? तुम्ही हेड स्पेशालिस्ट? येस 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 येस. मी हेड ऑफिसला काम करतो. हेडचं काम करतो. हेडचं हेडचं. हॅलो हॅलो माईक टेस्टिंग. हॅलो हॅलो माईक टेस्टिंग. माझे घेतलेले 3 रुपये बाराने परत द्यायचा विचार आहे की नाही तुमचा? कसले 3 रुपये बाराणे? चहा आणि मिसळ काय फुकट येते काय? खाऊन चखाऊन वरती विचारताय? आमच्या मिसळ हेडच काम आहे. हेडच काम आहे. आपलं कोणतं आहे वाटत? हेडच काम आहे. हेडच काम आहे. ऍक्सिडेंट होऊन त्यांच्या डोक्याला जबरदस्त मार बसलाय. त्यांना मागचं काहीच आठवत नाहीये. बॅटरी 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 कशाला? हळू कर. मेंदू बघतोय मेंदू. आहे आहे मेंदू आहे पण एकदम लहान आहे. वरच्या बाजूला आहे. आता त्याने मला डोळा मारला. मेंदू नाही याने डोळा मारला. मी कधी मारला? मी काय म्हणतो डॉक्टर? हातुडा हातुडा कशाला? आता हातुडा हातुडा कशाला? हातुडा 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 तुडा हातुडा हातुडा. ए काय करताय तुम्ही? काय करताय? काय करताय का? काय करताय का डॉक्टर? धंदा बदलला काय? शिळावर आला होता. कालपासून जाम तरास देत होता. मारत का काय? नाही मारत नाही मारत नाही. मी काय म्हणतो फाडफाड कर. चिर चिर हा तेच ते चिरफाड कर. बघितलं नाव पण विसरले. आता सांगितलेलं लक्षात नाही यांच्या. यांच्या मेंदू मध्ये पाणी झालंय. पाणी मेंदूला भोक पडली आहे. भोक यांची मेमरी पार गेलेली आहे. मेमरी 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 मेमरी. अमेरिकेत त्याला मेमरी म्हणतात. हो अमेरिकेत जायला पाहिजे.
मग काय करायचं आता? ऑपरेशन ऑपरेशन चिरफाड कोणाची? माझी. तुमची? माझी. माझी नको कशाला? इजी इजी डोकं फोडायचं. कोणा? मेंदू बाहेर काढायचं. बापरे. परातीत ठेवायचं. ठेवायचं. चांगलं धुवून घ्यायचं. आतलं पाणी शेंदून बाहेर काढायचं. भोक पडली असतील तर शिमिट लावून बुजवून टाकायची. कॉन्क्रीट. याला अमेरिकेत ऑपरेशन ब्रेन म्हणतात. माझ्याचा ब्रेन आहे, मळ आहे. मी काय म्हणतो, हे ऑपरेशन तुमच्या दवाखान्यात नाही का होणार? नाही. नाही का? नाही. यावर दुसरा उपाय नाही का डॉक्टर? आहे. याच्यावर दुसरा उपाय आहे. ऑक्सिडंटच्या टायमाला जे जे काय घडलं ते पुन्हा करून दाखवायचं. म्हणजे पेशंटला एक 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 करून आठवायला लागल. लास्टला काय घडलं होतं? लास्टला ते बँकेवर दरोडा घातला. असं काय? पुन्हा दरोडा घालायचा? याला बरोबर घेऊन जायचं. म्हणजे याला सगळं आठवायला लागेल. दरोडा कोणत्या दिवसाला घातला होता? 1 मार्चला. असं काय? आता 1 मेला दरोडा घालायचा. दिवस चांगला आहे. मागच्या वेळेला दरोडा घातला होता तसाच 1 तारखेला दरोडा घाला. डॉक्टरनी काय सांगितलंय लक्षात आहे ना? बादशाला सुद्धा बरोबर घेऊन जा. बादशाने काय काय केलं होतं मागच्या वेळेला? पुराचे गोळे आणले होते कुठन तरी. बादशाने ते फेकले, समधिकडे धूर झाला, कुणाला काही दिसे ना. तरी बी हाणामारी झालीच. यम्मा यम्मा, बादशाने दोघा चौघांची उचलून अशी केली, नंतर आम्ही माल पळवला. ठीक आहे, यावेळेला सुद्धा असंच करा. बादशाच्या हातातच गोळे द्या. हा पण एक डेंजर आहे मॅडम. ही समधी भानगड पोलिसांना आधीच कळली तर? म्हणजे आपण बादशा सकट सगळे बिन भागण्याच्या खोलीत. यम्मा यम्मा. मग असं करा, 1 तारखेच्या आदल्या दिवशीच दरोडा घाला. मॅडम लई हुशार आहेत. अरे वा, तुमच्याकडे सगळ्या प्रकारचे गॅसची एजन्सी दिसते. एकूण एक क्या बोलया, तुम सिर्फ हुकुम करो. तुमच्याकडे पोटाचं औषध मिळेल का? पोटाचे औषध? म्हणजे पोटाच्या गॅस वरचे औषध? ते बी मिळेल आमच्याकडे. पहिला 5 रुपये दे. देतो साहेब, पहिले बाटली द्या. हा देतो. अरे तिकडची औषधाची बाटली देते ना. तुम्ही काय बोलल्या? हल्ली एक नवीन लाफिंग गॅस आलाय, ते बी आहे आमच्याकडे. काय बोलल्या? लाफिंग गॅस? लाफिंग गॅस म्हणजे? लाफिंग गॅस म्हणजे, अरे ते नवीन खोका आलाय ना, ते लवकर आले इकडे बघू. लाफिंग गॅस हे बघा, लाफिंग गॅसचा नवीन खोका आलाय. त्याच्यामध्ये अशा लाफिंग गॅसचा डबा असते. हे डबा खाली आपडला ना की एकदम धूर होते आणि समजा पब्लिक हसायला लागते. काय म्हणताय? बघू बघू बघू. घ्या ना. ऑपरेशन झाल्यावर पेशंटला बिल देताना आधीचे विनोदी नाटक सिनेमा विनोदी नसतेच तेव्हा समजे थिएटरवाले पहिले आमच्याकडे येते, गॅस खरेदी करते, थिएटरमध्ये सोडते आणि तेव्हापासून समजा पब्लिक एकदम हजारा लागते. घ्या बोल्या. काय पाहिजे तुम्हाला? माणसं बेसून पडायचा गॅस हवा. कुठलं हॉस्पिटल? वर्ग लोक. अरे त्याला ते बघते. एकदम बँकेत घुसायचं. हा साहेब गोळ फेकतील मागच्या सारखं, समधीकडे धूर होईल, फटाफट माणसं बेशुद्ध पडतील. आणि साहेब कुणी आडवं आलं बेल असं खाणायचं. साधारण कोण आडवं येणार माहितीये का तुला? साहेब आठवते का मागच्या टायमाचा दरोडा? त्या वेळेला नाही का तुम्ही दोघा चौघांना कसं आडवं केलं होतं तसंच करायचं ह्या टायमाला? नाही, मागच्या टायमाला मी दरोडा घातला. आठवायला लागलं तसं. आणि हे गोळं आहेतच की. बँकेत टाकायचा हे सगळे गोळे त्याच्याकडे दे. चला आलं साहेब फार्मात आलं. यम्मा यम्मा. लागतं आली आली बँक आली बँक आली. ए त्यांनी मग हात वर गेले. आपण पण करायचे वर. काय करताय? काय कवायत करताय वाटत? बँकेत बॉम्ब टाकायला सांगितला. बँकेत पैसे टाकतात, बॉम्ब कोण टाकतो? हा असा. Ha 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 ha
बँकेत पैसे घेऊन येतो नको तिकडे जाऊया गोळी घाली असा लट्टो वा रंग मिला असा काय पैसे तिकडे तिकडे पैसे मारायला पैसे एवढे पैसे एवढे पैसे घेऊन कुठे किती काय मारतो मी पोलिसला फोन केला पोलिसला फोन नको नको आम्ही गेलो की फोन करा पिक्चर मध्ये हसून असत करा फोन लवकर करा माझा फोन उघडत नाही साहेब तुम्ही चालवा की गाडी पटापट जाऊ तुमच्यामुळे जाऊ खाली नाही वर जाऊ मला चालवता येते गाडी हॅलो पुलिस बाय जे बोलतोय पप्पा बघा काय दळा ही इकडून हसा काय तुम्हाला दळ पडलं बाग दळला सरस्वती बँक काय झालं काय झालं माझ्यासारखी दरोडे कॉलोनी पोहोचलेला दिसते एक दिवस आधी दरोडा काय असं काय झालं तुला तू आली चबू चबू तू विश्रांती घे रे माझ्या राजा तू मुळीच काळजी करू नकोस हा ही नर्स तुला वेळेवर औषध देते ना देते कधी कधी देते काय नर्स हो याला एक आठवण राहायची नाही तू याला वेळेवर औषध दे हा तू झोपून राहा तू झोपून राहा रे सोनिया नर्स छबू तू आलीस की मला बरं वाटतं ग औषधानं अजिबात बरं वाटत नाही ती नर्स आहे ना तिच्या हाताला गुणच नाहीये गुणच नाहीये ही गोळी घेतल्यावर चार तास छान झोप लागते समजलं झोपवायलाच निघाली छबू असा नर्स माझा छळ करत असते तुम्हाला सोडून जाऊ नको चबू चबू मी नर्स आहे ना माझ्याकडे मारक्या म्हशी सारखी बघत असते मला भीती वाटते मला इकडनं घेऊन चल तुला बरं वाटलं ना मग आपण बाहेर जाऊ नक्की बाहेर जायचं फिरायला पाटली घेऊन जायचं सलाईची वेळ झाली सलाईची वेळ झाली आता तू विश्रांती घे हा माझ्या राजा मी नंतर येते सोन्या माझ्या बबन तू तर काय चाललंय हा बबन कोण कोण बबन कानाखाली सलायन काढे नको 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 बस बस त्याचं काय मी इथे सलायन म्हणून आपलं बबन म्हणून राहत नाहीये मग तुला ते बादशाह समजतात हळू बोलते ऐकतील आपल्या दोघांच्या पालख्या निघतील इकडनं
मग इथं राहायलाच नको. हो ना, आपण पळून जाऊया का? रंगीला राजा सिनेमात हिरो हिरण असेच पळून जातात टाकूंच्या किल्ल्यातनं. काय सांगतेस काय? हा श्रीनुमान आहे, आपले मुडदे पडतील एकदम. अरे बापरे, मग आता काय करायचं? काळजी करू नकोस, आय एम डिटेक्टिव्ह पवन. मी सांगतो काय करायचं ते. ये बेबी, कानास सांगतो, कॉन्फिडेन्शियल आहे. काय म्हणतोस, हा बादशाह नाही? अजाबात नाही, एक डाव नव हजार डाव. मागे तू असंच बोलला होतास. यम्मा यम्मा, आत्ता खात्री पटली? कशावरून? बादशाह ड्रायव्हिंग मध्ये एक्सपर्ट आहे, हाय का नाही? एक नंबर. याला ड्रायव्हिंगच येत नाही. आपण बँकेमधून पळालो तवा ध्यानात आलं माझ्या. यम्मा यम्मा, साध कळत नाही ड्रायव्हिंगच, सोड. मग आता आपली समधी अंडी पिल्ली कळलीत त्याला. त्याला जिद्दा सोडून चालायचं नाही. यम्मा यम्मा, खतमच केला पाहिजे. वाय, खतमच केला पाहिजे. हो, आपल्या बादशाह नवा दुसराच कुणीतरी आहे. म्हणजे तुलाही तसंच वाटत? या डोळ्यानं पाहिलंय आणि स्वतः कानानं ऐकलंय. त्याच आणि त्या नरसिंहबाईचा लवसेम चालला होता. दोघं बी पळून जाण्याच्या गोष्टी करत होते. यम्मा यम्मा, आता येळ घालवून चालायचं नाही. आजच्या आज आणि मॅडमना हे अजिबात कळत कमा नाही, समजलं? दोघांना बी चिपचाप धरून पोत्यात घाला आणि दोन्ही बी पोती त्या मागच्या शिरीत फेकून.